अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। दरवर्षीप्रमाणे यंदा देखील दैनिक कोकणसाचा आरती संग्रह वाचक गणेश भक्तांच्या भेटीला आलाय। शनिवारी मान्यवरांच्या हस्ते याचं शानदार प्रकाशन पार पडलं। दैनिक कोकणसात दरवर्षी वाचक गणेश भक्तांसाठी आरती संग्रह घेऊन येतो। यंदा देखील कोकणसाचा सुंदर आकर्षक असा आरती संग्रह वाचकांच्या भेटीला आलाय। शनिवारी मान्यवरांच्या हस्ते याचं प्रकाशन दैनिक कोकणसाच्या प्रधान कार्यालयात पार पडलं। दैनिक कोकणसाचे संपादक संदीप देसाई आणि टीमनं मान्यवरांचं मोमेंटो आणि गुलाब पुष्प देत स्वागत केलं। प्रास्ताविकात दैनिक कोकणसाच्या वाटचालीचा आढावा संपादक संदीप देसाई यांनी मांडला। खरं तर गणेशोत्सव हा कोकणचा सगळ्यात मोठा उत्सव असतो आणि दरवर्षी या उत्सवाची जी एक आरास लागलेली असते, एक ध्यास जो लागलेला असतो अवघ्या कोकणवासियांना, कारण इथले जे कोकणातील संपूर्ण चाकरमणी असू ते देश पातळीवर जे चाकरमणी कामाधंद्याला सगळे जे जातात ते कोकणात येत असतात आणि अशा वेळेला कोकणसात आणि कोकणसात लाईव्ह चॅनल दरवर्षी एक या गणेशोत्सवाला एक वेगळी धाटणी देण्यासाठी जो आरती संग्रह प्रकाशित करत असतो तो खऱ्या अर्थाने प्रत्येकाच्या घराघरात पोहोचण्यासाठी कोकणसाची टीम कार्यरत असते। आणि यावर्षी सुद्धा असाच हटके आपण आरती संग्रह, एक पारंपरिक आरत्या ज्याच्यामध्ये अगदी प्रत्येक आरती जी गणरायाच्या समोर गायली जाते, तर अशा 38 आरत्यांचा जो संग्रह आहे, परिपूर्ण आरती संग्रह, तो आम्ही प्रकाशित केलाय। खरं तर कोकणसात असू दे किंवा कोकणसात लाईव्ह दरवर्षी वेगवेगळे उपक्रम घेऊन लोकांसमोर जात असते, वेगवेगळा एक थीम असते वर्षभर अशा प्रकारची काम करण्याची। गेल्या वर्षी सुद्धा एक वेगळ्या प्रकारे आपण यंग जनरेशनसाठी काम केलं आणि मान्यवरांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो की यावर्षी आम्ही जिल्ह्यातील जे साहित्यिक आहेत, खऱ्या अर्थाने या जिल्ह्याला साहित्य परंपरा आहे, तर आमचा एक आम्ही थीम ठेवलेली आहे की सिंधुदुर्ग साहित्य महोत्सव येत्या काळामध्ये आपल्याला साजरा करायचा आणि इथली वाचन संस्कृती, डिजिटल जमान्यामध्ये आपण वाचन संस्कृती हरवत चाललोय, तर ती पुन्हा एकदा कुठेतरी अधोरेखित करण्यासाठी हे सगळं करायचं आहे। त्यानंतर या आरती संग्रहाचं मान्यवरांच्या उपस्थितीत शानदार प्रकाशन पार पडलं। जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, तहसीलदार श्रीधर पाटील, सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश धर्माधिकारी, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक, श्रीराम बोरवेलचे संस्थापक अजित पाटील, दैनिक कोकणसाचे संपादक संदीप देसाई, IT हेड समीर सावंत उपस्थित होते। यावेळी मान्यवरांनी आरती संग्रह आणि कोकणसाच्या वाटचालीला शुभेच्छा दिल्या। कोकणसाच्या माध्यमातून आज झालेल्या आरती संग्रहाच्या प्रकाशनाच्या प्रसंगी व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, आपण सगळी कोकणसाची टीम सुरुवातीलाच विघ्नहर्ता आणि बुद्धीची देवता श्री गजाननाच्या या सणाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग वासियांना तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतो। आणि या सणाच्या निमित्ताने आपल्या देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीने कोकणामध्ये हा सण साजरा केला जातो, त्याचा उत्सव, त्याचा उत्साह आणि त्याच्यामध्ये सहभागी होणारी सगळीच मंडळी, ताण भूक विसरून आपण पुढचे काही दिवस या सणामध्ये सहभागी होतो आणि हे करत असताना तेवढंच भक्तिमय वातावरण सुद्धा असतं आणि परमेश्वराची भक्ती करत असताना सुद्धा त्याच्यामध्ये ती संस्कृती टिकली पाहिजे आणि ती भक्ती करत असताना त्याच्यामधल्या ज्या पूर्वंपार रीतिरिवाज आणि सगळ्या काय पद्धती आहेत त्या सुद्धा टिकल्या पाहिजेत। आणि या दृष्टिकोनातनं ज्या पद्धतीने सिंधुदुर्ग लाईव्ह असेल, या सगळ्यांनी कोकणसात असेल, या सगळ्यांनीच ज्या पद्धतीने ह्या सगळ्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आपण करतात आणि त्याच्यामुळे या स्पर्धांच्या माध्यमातून आपण जी स्पर्धा आयोजित केली, या स्पर्धांच्या माध्यमातून हा सण अधिक मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी सगळ्यांना आपण प्रोत्साहित करतात आणि त्यामुळे मी तुम्हाला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो की आपल्या सिंधुदुर्गातली ही संस्कृती फक्तच महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशभरामध्ये आणि जगामध्ये नेण्याचं कार्य, प्रामाणिक कार्य आपण करतात। आणि त्यामुळे श्री गणेशाने आपल्याला सुद्धा या कोकणसात लाईव्हला सुद्धा भविष्यामध्ये उत्तरोत्तर यश प्राप्त करून देवो आणि आपल्या माध्यमातून आमचा कोकणातला हा सण संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात जावो आणि त्यासाठी तुमच्या माध्यमातून हे जे कार्य चाललंय आहे त्याच्यासाठी नेहमीच आमच्या शुभेच्छा आणि सहकार्य राहील। धन्यवाद। आता नेहमीच आम्ही कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला ऐकत असतो आणि लोकांच्या वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत तुम्ही ते मांडत असता, आमच्या चांगल्या कामाचं कौतुक सुद्धा करत असता।
तर तुमच्या आरती संग्रहासाठी जी आपण एवढं छान प्रिंटिंग केलेलं आहे त्यातून वेगवेगळे संदेश पण दिलेले आहेत. आता जसं कणकवली नगरपंचायतीनं दिलेलं आहे की पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा, तसंच मी आपल्या माध्यमातून पण आवाहन करेन की पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जावा. थर्माकॉल किंवा ज्या विघटन न होणाऱ्या गोष्टींचा कमीत कमी वापर करून आपण गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक साजरा करावा. कोकणात नेहमी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यावर भर असतो. काही ठिकाणी मातीच्या मूर्ती असतात, काही ठिकाणी शाडूच्या असतात. तसंच ती परंपरा कायम राहावी. जसं ते डीजेची संस्कृती आपल्याकडे नाही आहे, ती चांगली गोष्ट आहे. तर तशीच ही परंपरा, गणेशोत्सवाची परंपरा कायम राहावी आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या सण उत्सवाच्या अनुषंगाने जी पुस्तिका प्रकाशित केलेली आहे नक्कीच भाविकांना उपयोगी पडेल. आणि माझं असं म्हणणं आहे की कोकणामध्ये 2 गोष्टी माणसाला जोडवतात, एक पाऊस असतो आणि एक पत्रकार असतो. तर मी आशा करतो की या उत्सवात आम्ही चोख काम करू आणि पत्रकारांना त्याचा चान्स देणार नाही. कोकण सातची आज एक गणेश आरती संग्रह प्रसिद्ध होतोय. अशी संदीपने सांगितल्यामुळे दरवर्षीच होतोय चांगल्या प्रकारे आणि अतिशय सुंदर असा छपाई सुंदर. आता नवीन युगामध्ये छपाई सुंदर होते, परंतु आपण बऱ्याचदा बघतो आपण आरत्या म्हणताना आपण त्या आरत्या नेहमीच करतोय. संकष्टी पावावे वगैरे म्हणतो, ते संकटी पावावे असतात बऱ्याचदा ते, म्हणजे त्याच्यामध्ये खूप. तर या निमित्ताने मी काय करतो, मी अशा आरती संग्रह असले की माझ्या गावी गेल्यानंतर त्या भजन संग्रहाला ती भेट देतो. हे वाचा आणि म्हणा. त्या दृष्टीने म्हणजे कसं जे आपण बोलतो शब्दातून ते आरती आहे. आरती म्हणजे परमेश्वराची आपण प्रार्थना करतो आणि श्री गणेश हे आपलं बुद्धीचं दैवत आहे आणि विघ्न निवारण करणारं दैवत आहे. त्यामुळे त्याला फार महत्त्व आहे. आपण बोलतो मध्यंतरी एक संशोधन निघालं होतं, विठ्ठल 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 हे शब्द आपण नामोच्चार करतो. जर नामस्मरण खूप वेळ केला तर त्याचा आपल्या हृदयावर परिणाम होतो. असा की चांगले जे पल्स पाहिजे रेट ते व्यवस्थित पडतात. म्हणजे असं जागतिक संशोधन आहे. तर ह्या म्हणूनच अध्यात्माला हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यातल्या गणेश म्हणजे आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत आहे. मग कुठले इव्हन म्हणजे माझ्या पाहण्यात तसे आहे, मुस्लिम लोक ह्याची पूजा करतात आणि त्याचे अनुभवही आलेले आहेत माझ्या ह्याच्यात म्हणून. तर अशा ह्या देवतेचा आपण एक अतिशय सुंदर अशी एक पुस्तिका आपण आरती संग्रह तयार केला. हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा अशी मी शुभेच्छा देतो. आणि नेहमीपणे आमचं सहकार्य कोकण सातला आहेच, कारण हे रोपटं मीच लावलेलं आहे आणि त्याचा हा महावृक्ष होताना मी पाहतोय. तेव्हा मला खरंच मी समाधानी आहे. मी पुन्हा मला अगत्याने बोलवलं. मी खरं बाहेर गावी गेलो होतो, पण याने म्हटलं 5पर्यंत या. मी तसंच पावसाची परवाना करता आलो. त्यामुळे मी पुन्हा धन्यवाद देतो. सगळ्यांना आपण शुभेच्छा. यावेळी दैनिक कोकण सातचे सब एडिटर रवींद्र जाधव, सब एडिटर लक्ष्मण आढाव, वेंगुर्ला करेस्पॉन्डंट दीपेश परब आणि टीम उपस्थित होती. आभार सावंतवाडी करेस्पॉन्डंट विनायक गावस यांनी मानले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.